इंटरनल रोड्स इन कांदोलीम हे आम्ही आज सुरुवात केल्ली हा. हे हॉट मिक्सिंग जाल्या काय आम्ही मेन रोड फ्रॉम कांदोलीम टीन टू अप टू सायपे करतले आणि वो रोड डिले जाला हॉट मिक्सिंगाक ओन्ली फॉर 2 रिजन्स. वन इज वॉटर पायपलायन जी आमची आदली आहली पळय ती ऑफ ती आता आउटडेटेड जाल्ली आहा. ताका खूब सुवातेर लिकेजी येयल्ल्यो, त्या खातीर आमी न्यू वॉटर पायपलायन घातलेली आहा CPVCची. आणि एक सायडीन अंडरग्राउंड केबल ऑफ 11 kVA जे पेंडिंग काम आसलें फ्रॉम चर्च अप टू कांदोलीम चर्च अप टू सायपे, दॅट इज पी लायन बॉर्डर. सो हेय काम आमचें 70% सोंपलां, 30% उरलां. ते काम कंप्लीट जाल्या उपरांत हो रोड हॉट मिक्स जातलो. Road was in a very bad condition, and there was a condition put to us by all our voters of Bamanwado, Suzawado and Markiswado, saying that like Devanand, Yoganand and Daya, all of them from Bamanwado, saying that this road has to be done in this, and the first road to be done in Kandoli hot mix is this road. So we like to thank our MLA to keep the name of Bamanwado, and I hope all of them will support them in the coming elections for our MLA.